कसे आहात सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे नक्कीच बरे असाल. पण आजची कथा ऐकल्यानंतर शेवटला ती विचार करण्यास तुम्हाला नक्की भाग पाडेल. कधी कधी कळत न कळत आयुष्यामध्ये अशा लोकांना भेटून जातो जे नेहमी रहस्यमय असतात. ही कथा काही अशीच आहे. रुपाली आणि सौरव हे दोघंही नवरा बायको मुंबईपासून लांब एका परक्या शहरामध्ये हे जॉब संदर्भात राहायला गेले होते. सुरुवातीला तर त्यांना रेंटने कुठेच घर भेटत नव्हते. खूप शोधले, पण हवे त्या ठिकाणी हवे त्या बजेटमध्ये घर भेटणे नक्कीच अवघड होते. पण शेवटी कसेबसे करून त्यांनी एक घर शोधले. अर्थात ते थोड्या अशा ठिकाणी होते जेथे आता मानवी वस्ती देखील कमी होत्या. पण यांना खूप घाई होती. कोणत्याही परिस्थितीत येत्या 2 ते 3 दिवसात यांना घर भेटणे हे पाहिजेच होते. तसे त्यांना ते भेटले देखील. एजंटनी काही ठराविक रक्कम घेऊन त्यांना ते घर दाखवले. पण नंतर त्यांना कळले की तो एक रो हाऊसच होता. पण रो हाऊस आणि त्याचे रेंट एवढे कमी कसे काय, असा त्यांना प्रश्न पडला. एजंटने आत येण्यास नकार दिला, पण यांनी त्याच क्षणी ते घर हे भाड्याने घेतले. सौरव आणि त्याची पत्नी फार खुश होती. दोघांनीही दुसऱ्याच दिवशी सगळे सामान जे थोडेफार का होईना जे यांच्याजवळ होते ते त्यांच्या त्या घरी येऊ लागले. सगळं ठेवलं, पण आजूबाजूचे लांब लांबचे लोक यांना पाहून आश्चर्य व्यक्त करत होते. अर्थातच सौरभचं कोणी यावेळेला ओळखीचं नव्हतं, पण हळूहळू करून सगळ्यांवर ओळख होईल असे त्याला वाटू लागले. त्याच्या तो बाजूचा रो हाऊस हा बंदच होता. सौरव आणि त्याची पत्नी हे दोघेही त्या रात्री झोपायला गेले. फार झोप आले असण्याने दुसरा दिवस कधी उजाडला यांना कळाले नाही. दुसऱ्या दिवशी ही त्यांना सुट्टीच होती आणि ती रात्र आली. सौरभने बाजूच्या त्या घरामध्ये नजर टाकली तर तिकडे हे कुलूपच होते. कदाचित ते कुठेतरी बाहेर गेले असतील असं त्याला वाटत होते. पण रात्रीचे 1 ते 1:30च्या दरम्यान बाजूच्या त्या घरामधनं जोरजोरात काहीतरी ठोकण्याचा आवाज येऊ लागला. सौरवला जाग आली आणि त्यांनी डोळे उघडले आणि बाजूच्या घरात खिडकीमधनं पाहू लागला आणि एका नम्र आवाजात एक विनंतीपूर्वक तो बोलला, प्लीज उद्या कराल का हे काम? खूप झोप आली आहे हो, आमची झोप मोडू नका. पण अचानकपणे हे ऐकताच तो सगळा आवाज शांत झाला. तो आवाज शांत होताच सौरभ पुन्हा झोपायला गेला. पण अगदी काही क्षणातच दार ठोठावण्याचा आवाज येऊ लागला. हे काय होते सौरभला समजले नाही. त्याची पत्नी देखील त्याच क्षणी उठली आणि दोघांना देखील भीती वाटू लागली. रात्री 1:30-2च्या दरम्यान कोणी आपले दार ठोठवतंय हे लक्षात येताच आपल्याला किती भीती वाटते. दोघांनी हिंमत ही जुटवली आणि हळूहळू करून दार उघडायला गेले. त्यांनी ते दार उघडले आणि त्यांच्याच समोर देखील 2 जोडपे होते. ते जोडपे बोलू लागले, अहो नमस्कार, घाबरू नका, आम्ही या बाजूच्याच रो हाऊसमध्ये राहतो. तुमचे शेजारी आहोत आम्ही. हां, 2 दिवस आपली काही ओळख नाही झाली, पण आता आपली ओळख होते, असे एक स्मित हास्य त्यांनी केले. सौरव हा देखील त्यांना बोलला, हो ते सगळं ठीक आहे, पण अचानक आत्ता काय झालं? आणि त्यांचं ते बाजूचे बोलले, माझं नाव निलेश आणि ही माझी पत्नी रेखा. खूप दिवस झाले इथे कोण राहायलाच येत नव्हते. आता तुम्हाला बघितले आम्हाला फार चांगले वाटले. चला झोपून घ्या. असे बोलताच रेखा ही त्यांना सांगू लागली आणि ती निघून गेली. पण इकडे निलेश हा देखील बोलण्यात फार चांगला होता. तो देखील यांच्याशी काही बोलून तिकडून निघून गेला.
सौरव आणि त्याची पत्नी हे मनातल्या मनात थोडेसे का होईना पण रागावले होते. ही भेट उद्या देखील होऊ शकली असते असं त्यांना वाटू लागले. पण अचानकपणे हे झोपणारच, पण त्यांच्या घरातून जणू ओरडण्याचा आवाज येऊ लागला. असे वाटत होते की तिकडे त्याच्या पत्नी रेखाला तिचा पती मारत होता. रडण्याचा आवाज येत होता. हे काय होते अचानकपणे यांना समजत नव्हते. इकडे सौरवने ठरवले की त्यांना हे समजवायला जायचे. त्याच्या पत्नीने विरोध केला, पण यांची ही बातचीत असतानाच त्याच क्षणी पुन्हा दार ठोठावण्याचा आवाज आला. त्याची पत्नी बोलली, बघ तेच आले असतील, आता काय त्यांच्याशी बोलणार आहेस? असं बोलता सौरवने पुन्हा एकदा दार उघडला तर त्यांच्या समोर एक 25 वर्षाचा मुलगा उभा होता आणि तो बोलला, घाबरू नका, हा जो आवाज येतो हा यांचा नेहमीचाच असतो. मी आत्ताच जातो आणि यांना समजवतो. आणि त्याने एक स्मित हास्य केले. सौरवला देखील छान वाटले. सौरव देखील बोलू लागला, किती छान मुलगा आहे ना, बघ किती समजूतदार आहे. पण तो मुलगा बोलला, पण एक मात्र खरं, मी गेल्यावर तुम्ही दरवाजा उघडू नका, नाहीतर काय झालं तर तुमची जबाबदारी. असं बोलताच तो 25 वर्षाचा तरुण हा एक हास्य देऊ लागला आणि त्याने दार बंद करून घेतले. पण दार बंद करत असताना शेवटच्या काही नजऱ्यामध्ये त्याच्या चेहऱ्यावर एक असे हास्य होते जे जणू बदल्याचे होते. हळूहळू करून सौरव आणि त्याची पत्नी तसेच शांत बसले. मनात एक भीती होती, पण इकडे बाजूच्या घरामधनं जोरजोराने आवाज येऊ लागला. जणू निलेश आणि त्या मुलामध्ये हे भांडणं होत होते. तो मुलगा समजवायला गेलेला की भांडायला हेच काही कळत नव्हते. हे सगळे होते तरी काय यांना प्रश्न पडला. अचानकपणे त्याच्या पत्नी रेखाचा जोरजोरात किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. पण यावेळेला निलेश बोलवता, काय चाललंय तुमचं हा? आणि असं बोलताच कळत न कळत जोरात 2 जणू बंदूक कोणी चालवलेली आहे आणि गोळ्या सुटलेल्या आहे असा आवाज येऊ लागला. हे ऐकताच सौरव आणि त्याची पत्नी फार घाबरले. दोघंही घरात हळूहळू करून घाबरू लागले. त्यांनी आपला डोर हा लॉक केला आणि आतमध्ये पुन्हा एकदा बेडरूममध्ये जाऊन बसले. एकमेकांना घट्ट पकडले आणि त्याच क्षणी पुन्हा एकदा गोळी चालवण्याचा आवाज आला. हे ऐकताच सौरव आणि त्याच्या पत्नीला विश्वास होत नव्हता की काय चाललंय. त्यांनी पोलिसांना फोन लावण्याचे बघितले पण नेटवर्क नव्हताच. आता करायचे तरी काय असा प्रश्न त्यांना पडला. पण पुन्हा एकदा दार ठोठावण्याचा आवाज आला. सौरव हा उठणारच पण त्याच्या पत्नीने त्याला थांबवले. शपथ दिली पण सौरव बोलला, बाहेर कोणीतरी मरत असेल आणि आपण इथे असं बसायचं. सौरवने त्याचे एक नाही ऐकले. पण आता हळूहळू करून सौरव हा दार उघडायला गेला आणि दार उघडताच त्याने समजले की त्याच्यासमोर निलेश उभा होता. निलेशच्या चेहऱ्यावर जणू एक समाधान होते आणि एक हास्य होते. सौरवने विचारले की आवाज कसला होता, पण निलेश काही बोलणार त्याच्या अगोदरच तिच्या तोंडातून रक्त येऊ लागले. आणि नंतर त्याला कळले की निलेशने त्या स्वतःच्याच डोळ्यात आणि डोक्यात जणू गोळी मारली होती. डोळे हे रक्ताने आता बाहेर फेकू लागले. हळूहळू करून निलेश तिथेच पडला. त्यांनी बाहेर जाऊन बघितले तर बाहेर कोणीच नव्हते. सौरवला फार भीती वाटली. त्याने त्याचे दार पुन्हा बंद केले. हे कोणत्या चक्रव्यूहमध्ये अडकलो आहे असं त्याला समजत वाटले. पण आता हळूहळू करून रात्र सरकू लागली. बाहेरून किंचाळण्याचा आवाज येऊ लागला, आम्हाला वाचवा, आम्ही काय केले तुमचं, जाऊ द्या आम्हाला. त्या मुलाचा आवाज येत होता, सोडा आम्हाला.
हळूहळू करून ती रात्रही घसरू लागली. तसा रडण्याचा आवाज येऊ लागला. आणि एका काळानंतर पण इकडे दोघांचाही डोळा लागला. जाग आली आणि सकाळ झाली होती. लागताच हे घराच्या बाहेर गेले, पण घरी आणि बाहेरही कोणीच नव्हते. पोलिसांना फोन लावला. पोलिसही आले. झालेला सगळा प्रकार सांगितला. तिथूनच आजूबाजूचे लोक हे जात होते. ते देखील जमू लागले आणि पोलीस देखील यांच्याकडे आश्चर्य नसल्यासारखेच पाहत होते, जणू त्यांनी हे खूप अगोदर ऐकले होते. आणि तिकडच्याच एका रहिवाशांनी सांगितले, खरे तर हे आम्ही तुम्हाला कालच सांगणार होतो, पण आम्हाला वाटलं की कशाला उगाच तुम्हाला काही सांगून त्रास द्यायचा, म्हणून आत्ता तुम्हाला सांगतोय. साधारण 2-1 वर्ष आधी इथे एक जोडपे राहत होते. ते जोडपे फार चांगले होते, सर्वांच्या मदतीला धावून येणार असे. पण त्यांचा तो नवरा म्हणजेच निलेश हा कामानिमित्त सकाळी जायचा आणि संध्याकाळी, तेही म्हणजे रात्रीच यायचा. तिचं त्याच्या पत्नीवर फार प्रेम होते. हळूहळू करून पण यांच्यामध्ये काही वेगळेच घडू लागले. निलेशला असे समजले की नेहमी त्यांच्या एक घरी मुलगा येत असे, आणि ज्या दिवशी त्याला कळाले की त्या मुलामध्ये आणि त्याच्या पत्नीमध्ये हे अफेअर होते, तेव्हा त्याला फार धक्का बसला. त्याला ते सहन झाले नाही. एक दिवशी घरी जाताच तो मुलगा देखील तिकडेच होता आणि त्याची पत्नी देखील. तिच्या पत्नीला कळाले की तिने किती मोठी चूक केली होती. एक बाई असून देखील तिने दुसऱ्यांचा विश्वासघात केला होता. पण इकडे निलेशला काहीच समजत नव्हते. ज्या बाईवर त्याने एवढे प्रेम केले तिनेच तिला धोका दिला होता, तेही लग्न होऊन सुद्धा. त्याने त्या मुलाला समजवले. दोघांमध्ये खूप बाचाबाची झाली. पण अचानकपणे निलेशला राग सहन न झाल्याने त्याने त्याच्या त्या पत्नीला आणि त्या मुलाला जागीच गोळीने मारून टाकले. तो घराच्या बाहेर आला आणि त्याने स्वतःच्याच डोक्यावर गोळी घातली आणि जागीच मेले. नंतर आजूबाजूला जे कोणी राहिले होते त्यांना रोज हा किस्सा होऊ लागला. अर्थात यांनी कोणाला त्रास दिला नाही, पण हा किस्सा त्यांच्यावर वारंवार घडत असल्याने इथे कोणी राहायचे ठरवलेच नाही. सगळे इथून नेहमी 2 ते 3 दिवसातच निघून जात असे. हेच कारण आहे की जे तुम्हाला एवढ्या स्वस्तामध्ये घर भेटले. हे ऐकताच सौरव आणि त्याची पत्नी हे स्वतःला नशीबवान समजू लागले. त्याच दिवशी त्यांनी सगळं सामान घेतले आणि निघाले एका नवीन घराच्या शोधामध्ये. पण तुम्हाला काय वाटतंय, निलेशने जे केले ते योग्य केले? आता काही जण असेही बोलतील की त्याच्या पत्नीला मारायला नको होते. अर्थात कोणाचा जीव घेणे हे योग्य नसावे, पण ज्या प्रकारे त्याच्या पत्नीने त्याला धोका दिला ते तिने नीट केले. निलेशने काय केले आणि काय करायला नवे होते याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तात्पुरती आपण भेटूया पुढील भागांमध्ये. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा.